ओम नमः शिवाय। मित्रांनो, वर्ष 2022 मध्ये 7 नोव्हेंबर सोमवार आणि 8 नोव्हेंबर मंगळवार या दोन्ही दिवशी कार्तिक पौर्णिमा आलेली आहे। मात्र 8 नोव्हेंबर रोजी चंद्रग्रहण सुद्धा आलेला आहे, त्यामुळे या दिवशी आपल्याला कोणतेही उपाय करणे जमणार नाही। तर 7 नोव्हेंबर सोमवारच्या दिवशी आपण आजच्या व्हिडिओमधील हा उपाय करायचा आहे, कारण आजचा हा उपाय आपण प्रदोष काळामध्ये करायचा आहे। प्रदोष काळ म्हणजे सूर्यास्ताच्या आधीचा 1 ते 1.5 तास आणि सूर्यास्ताच्या नंतरचा 1 ते 1.5 तास, आणि हा प्रदोष काळ पौर्णिमा तिथीमध्ये आपल्याला 7 नोव्हेंबर रोजीच शक्य आहे, आणि म्हणूनच 7 नोव्हेंबरला आपण हा उपाय करायचा आहे। या उपायामध्ये घरामध्ये 4 ठिकाणी आपण 4 दिवे प्रज्वलित करायचे आहे, दीपदान करायचे आहे। मित्रांनो, दीपदान या शब्दाचा शब्दशः अर्थ घेऊ नका। दीपदान करायचं म्हणजे काय, तर दीप प्रज्वलित करायचे आहेत। मित्रांनो, या कार्तिक पौर्णिमेस भगवान भोलेनाथांनी त्रिपुरासुर राक्षसाचा वध केला होता, आणि याच आनंदात सर्व देवी देवतांनी या दिवशी असंख्य दिवे प्रज्वलित केले होते। चला तर जाणून घेऊया आपण आपल्या घरामध्ये कोणते 4 ठिकाणी या दिवशी दीपदान करायचं आहे, दिवे प्रज्वलित करायचे आहेत। मित्रांनो, हे पाहण्यापूर्वी जर तुम्ही चॅनलला नवीन असाल किंवा अजूनही जर तुम्ही उत्सवरंग चॅनलला सबस्क्राईब केलेले नसेल तर अवश्य सबस्क्राईब करा आणि शेजारचं बेल आयकॉनही प्रेस करा। यामुळे आम्ही जेव्हा नवीन व्हिडिओज अपलोड करतो तेव्हा त्याचे नोटिफिकेशन्स सर्वात आधी तुम्हाला मिळतील। मित्रांनो, या कार्तिक पौर्णिमेस स्नान दान याचं खूप मोठं महत्त्व आहे। तुमच्या जवळपास जर जलाशय असेल तर त्या जलाशयामध्ये या दिवशी स्नान नक्की करा। जर कोणतेही जलाशय तुमच्या जवळपास नसेल तर घरामध्येच आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल टाकून तुम्ही स्नान करा, जेणेकरून पवित्र नदीमध्ये स्नान केल्याचं पुण्य आपल्याला प्राप्त होईल। आणि शक्यतो या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर उठून स्नान करा। हे शक्य नसेल तर कमीत कमी सूर्योदयापूर्वी उठून आपण या दिवशी स्नान करायचं आहे, स्वच्छ वस्त्र परिधान करायचे आहेत। त्यानंतर आपल्या घरात जी रोजची देवपूजा आहे ती आपण करायची आहे, आणि यावेळी श्रीहरी श्री विष्णू माता लक्ष्मी आणि भगवान शिवशंकरांची विशेष पूजा करायची आहे। आता विशेष पूजा म्हणजे काय, तर त्यांच्या आवडते सर्व वस्तू त्यांना अर्पण करायच्या आहेत। मित्रांनो, ज्यांच्या जीवनामध्ये मोठ्या प्रमाणात धनसंबंधित समस्या आहेत, पैसा येत नसेल किंवा तुमच्या मेहनतीचं योग्य फळ जर तुम्हाला मिळत नसेल तर प्रत्येक पौर्णिमा तिथीस आपण माता लक्ष्मीचं पूजन नक्की करा, कारण पौर्णिमा तिथी ही माता लक्ष्मीची अत्यंत प्रिय तिथी आहे, आणि माता लक्ष्मी ही धनाची देवी आहे। ज्या घरामध्ये माता लक्ष्मीचं प्रत्येक पौर्णिमेला पूजन केलं जातं, तसंच मंगळवार शुक्रवार हे जे माता लक्ष्मीचे वार आहेत त्या दिवशी जर माता लक्ष्मीची मनोभावे पूजा केली तर अशा व्यक्तीच्या घरात धनाची कमतरता अजिबात भासत नाही। सोबतच मित्रांनो, माता लक्ष्मीची पूजा करत असताना आपण श्रीहरी श्री विष्णूंचंही पूजन करायला विसरू नका। श्री विष्णू आणि माता लक्ष्मीला प्रिय असणाऱ्या सर्व वस्तू आपण त्यांना अर्पण करायच्या आहेत। श्री विष्णूंना पिवळ्या रंगाची फुलं तर माता लक्ष्मीस लाल रंगाची फुलं अर्पण करायची आहेत। या ठिकाणी गायीच्या तुपाचा एक दिवा सुद्धा आपण नक्की प्रज्वलित करा, आणि मनोभावे हात जोडून श्री विष्णू आणि माता लक्ष्मी समोर आपल्या मनातील इच्छा आपण बोलून दाखवायची आहे। आपल्या जीवनातील दुःख संकट दूर होऊन धनधान्य सुख समृद्धी आपल्या घरात यावी अशी प्रार्थना आपण त्यांच्याजवळ करायची आहे। त्यानंतर आता पाहूया की कोणत्या 4 ठिकाणी आपण या दिवशी दिवे प्रज्वलित करायचे आहेत। मित्रांनो, पहिलं ठिकाण म्हणजे तुळशी माता। हा उपाय आपण संध्याकाळच्या वेळी करायचा आहे, तर तुळशी मातेजवळ आपण गायीच्या तुपाचा एक दिवा प्रज्वलित करायचा आहे। गायीचं तूप नसेल तर तेलाचा दिवा लावला तरीही चालेल। आपण या ठिकाणी ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा 11 वेळा जप करून हा दिवा प्रज्वलित करायचा आहे। त्यानंतर दुसरा दिवा आपण प्रज्वलित करणार आहोत आपल्या घराचं जे मुख्य द्वार आहे त्या द्वाराजवळ। ज्याप्रमाणे आपण दिवाळीमध्ये दिवा प्रज्वलित करतो अगदी त्याचप्रमाणे एक दिवा या कार्तिक पौर्णिमेस आपल्या मुख्य दरवाजाजवळ सुद्धा आपण प्रज्वलित करायचा आहे। हा झाला दुसरा दिवा। आता तिसरा दिवा जो आहे तो जिथे जलाशय असेल, तलाव असेल, नदी असेल, समुद्र असेल, जे पाण्याचा स्रोत आहे त्या ठिकाणी आपण हा दिवा प्रज्वलित करायचा आहे। जर आसपास जलाशय नसेल तर आपल्या घरामध्ये पाण्याचा हंडा आपण जिथे भरून ठेवतो त्या ठिकाणी सुद्धा हा दिवा आपण प्रज्वलित करू शकता। हा दिवा सुद्धा गायीच्या तुपाचा असेल किंवा तेलाचा असेल तरी सुद्धा चालेल। आणि चौथा जो दिवा आहे तो आपण प्रज्वलित करायचा आहे आपल्या घराच्या ईशान्य कोपऱ्यामध्ये।
ईशान्य कोपरा म्हणजे कोणता तर उत्तर आणि पूर्व या दोन दिशांच्या मधला जो कोपरा असतो ती ईशान्य दिशा। त्या ठिकाणी सुद्धा आपण तुपाचा एक दिवा प्रज्वलित करायचा आहे। जर ईशान्य दिशेला तुमचं मंदिर असेल, देवघर असेल, तर त्या ठिकाणी आधीच तुम्ही एक दिवा प्रज्वलित केला असेल तर काळजी करू नका, त्याच ठिकाणी हा दुसरा दिवा सुद्धा आपण प्रज्वलित करायचा आहे आणि हा दिवा रात्रभर तेवत राहील, प्रज्वलित राहील याची आपण काळजी घ्यायची आहे। आणि लक्षात घ्या, हे दिवे प्रज्वलित करत असताना ओम श्रीम श्रिये नमहा, ओम श्रीम श्रिये नमहा हा मंत्र सुद्धा आपण नक्की बोलायचा आहे। मित्रांनो, माता लक्ष्मीच्या कृपेने तुमच्या जीवनात कोणत्याही प्रकारची धनसंबंधित समस्या जास्त काळ टिकून राहणार नाही। कार्तिक पौर्णिमेस आपण हा छोटासा उपाय नक्की करून पहा। आपल्या मनातील कोणतीही इच्छा असू द्या, माता लक्ष्मी ती नक्की पूर्ण करेल। सोबतच जे गरीब आहेत, गरजू आहेत, अशांना यथाशक्ती दान अवश्य करा, कारण मित्रांनो या कार्तिक पौर्णिमेस केलेले दान अनंत शुभ फळांची प्राप्ती करून देतं। माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये जय लक्ष्मी माता लिहायला विसरू नका। पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये। धन्यवाद।